नमस्ते. आज मी ज्यूस बनवते आणि घरात बसून आहे ना, खूप गरम होतंय. जेवलं तरी किती जेवत राहणार ना, सारखं जेवलं तरी गरम होतो, नाही जेवलं तरी गरम होतो. आता काहीतरी प्यायला वाटलंय. आता प्यायचं काय, म्हणून काय केलं माहितीये का, एक काकडी घेतली आणि म्हटलं ज्यूस बनवूया. तर पण म्हटलं तुमच्यापर्यंत माझं ज्यूस पोचलं पाहिजे, म्हणून मी तुम्हाला पण म्हटलं आपला साधा आणि सोपा एक व्हिडिओ बनवून दाखवते ज्यूसचा. म्हणजे तुम्ही पण तेच तसं प्याल ना, घरात बसून बसून थंड. म्हणजे बिना बर्फाचा आपल्याला ज्यूस बनवायचा आहे. त्यासाठी एक काकडी घेतली आहे, एक छोटं लिंबू आहे म्हणून एक घेतलाय, एकदमच छोटा आहे बघा. एक घेतलाय, हे काळं मीठ घेतलंय आपल्याला पाव चमचा, आणि एक चिमटीभर आपल्याला जिऱ्याची पावडर घ्यायची आहे. आता समजा तुमच्याकडे जिऱ्याची पावडर नसेल, कोणाकडे नसते जिऱ्याची पावडर, आणि ती जिऱ्याची पावडर सहसा म्हणजे महाग पण असते, आणि ती एवढी आणायची म्हटल्यावर तर आपण काय करायचं, थोडासा जिरा घ्यायचा आणि आहे ना असं थोडा कणगटायचा, थोडा गरम करून, मग त्याचे होते पावडर. आणि आता मिक्सरला लावणार आहे ना काकडी, तसं आपण मिक्सरला लावायचं. आता मी पहिली आहे ना काकडीची साल काढून घेतली आहे, ते आता आपल्याला याचे तुकडे करायचे आहे. काकडीचे आपल्याला तुकडे करायचे आणि वाटायचे, मिक्सरला लावायचे. आपल्याला सारखं सलाड बिलाड खाऊन पण कंटाळा येतो ना, आपल्याला प्यायला वाटलंय काहीतरी प्यायचं, म्हणून ज्यूस बनवायचं. आता याच्यामध्येच लिंबू पिळून टाकायचं आहे. लिंबू परत आहे ना पिळताना पहिला असं घासून घ्यायचा चांगला, म्हणजे त्याचा तो मिरमिरीतपणा असतो ना, तो सगळा निघून जातो, आणि लिंबू आहे ना नरम पण होतो. असं कापून घ्यायचं आणि त्याचा ज्यूस बनवायचा, ज्यूस काढायचा. परत बिया काढून टाकायचे. छोटा लिंबू म्हणून आम्ही एक टाकलं, मोठा असेल तुम्ही अर्धा लिंबू टाका. अर्धा टाकायचा, म्हणजे एक ग्लासामध्ये अर्धा लिंबू टाकायचा. त्याच्यामध्ये जिऱ्याची पावडर टाकते आणि काळं मीठ आपल्याला म्हणजे असं चवीपुरतं टाकायचं, चव लागेल इतपत टाकायचं. त्याच्यामध्ये आता पाणी टाकायचं. आपलं मस्त छान सुंदर एकदम ज्यूस झालेला आहे. आपल्या ग्लासात ओतूया. मस्त एक ग्लास झालं बरोबर. दिल किती गरम होतोय तुला, तू फ्रीजर मध्ये जाऊन बसते. आईस्क्रीम पाहिजे? आईस्क्रीम नाही आपल्याकडे आईस्क्रीम पण नसतो, थंड पाणी पण नसतो, फक्त बर्फ आहे. बंद करू दरवाजा दिलू, एवढं तिला गरम होतोय. बंद करू. तिने फायदा उचललाय. आम्ही इकडे स्टूल ठेवला ना, लगेच ती वरती चढली आणि वरती गेली आतमध्ये. थंड वाटतंय माझ्या दिलूला, थंड वाटतंय. थंड झाली माझी दिलू. हा थंड झाली. आता चल बाहेर ये. झाली थंड, हे बाहेर ये. थंड वाटलं आता तिला, थंड वाटलं. माझ्या दिलूच्या पीस थंड झाली. इकडे थंड झाली माझी दिलू. आता बंद करते दरवाजा. बघ, बंद करू. दरवाजा बंद करायला सांगते. झालं. तर आता आपण इकडे ज्यूसची रेसिपी बघितलीच. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. आता एक ग्लास मी अर्धा केला, हा माझा ग्लास आणि हा मम्मीचा ग्लास. आता सर्वात आधी पियाच्या अगोदर मम्मी तू पहिली तू टेस्ट मी त्यांना त्यांचा फायदा सांगतो. आपल्या काकडीचे आपल्याला तर फायदा माहितीच आहे. तुम्हाला एक डायरेक्ट एक्झाम्पल देऊन मी सांगू शकतो. आपण कूलर आणि एसी बाहेरून लावतो ना आपल्याला थंड करण्यासाठी, तर ही एसीच आहे किंवा हे कूलर म्हणू शकता, पण ही आतमधली एसी कूलर आहे. आपल्या बॉडीला ही आतून थंड करते. आणि आपल्याला काकडी तर माहितीच, आपल्या डायजेस्ट, आपल्या सॅलडमध्ये आपण काकडी इन्क्लूड करतोच. आपल्या फॅट लॉससाठी काही गोल असेल, आपल्या सॅलड जातो, फायबर जातो. ह्याच्यात खूप छान प्रकारचं फायबर आहे, ते आपल्या बॉडीसाठी खूप युजफुल असतो. आपल्या बॉडीला थंड करण्यासाठी कुलिंग एजंट आहे ह्याच्यात. म्हणजे ही रेसिपी आणि ही ज्यूस खूप युजफुल आहे आपल्या सर्वांसाठी. तर अशी ज्यूस तुम्ही सुद्धा बनवा. आता मम्मी तुम्हाला टेस्ट करून सांगते. मम्मी टेस्ट कर. थोडं ढवलायच्या, पियाच्या अगोदर जरा ढवला मग पिया. आणि ह्याला गाळून घेऊ नका. गाळला तर सर्व काय याचं न्यूट्रिशन जाणार. आणि पिताना एकदम छान वाटतं, एकदम आंबट. त्याच्यात जिऱ्याची चव येते, मिठाची चव येते एकदम, आणि मस्त वाटतं. तुम्ही बोलाल का याच्यामध्ये बर्फ टाकला तर चालेल काय, मग त्याचा उपयोगच नाही. बर्फ नका टाकू. बर्फ टाकून वाटतं टाकायचं, हे आपल्याला असं थंड थंड वाटतोय बघा. मी तुम्हाला पहिले सुरुवातीला सांगितलं होतं की जे काय फॅट लॉस साठी किंवा डायटिंग मध्ये जे काय ड्रिंक्स असतील मी तुम्हाला सर्व इंट्रोड्यूस करेल. आता असे करून तुम्हाला सर्व एक एक करून ज्यूस मी तुम्हाला दाखवतच राहील. आणि असे खूप हेल्दी असतात ते ज्यूस.
म्हणजे तुम्ही विचारलं की टेस्ट काकडी अशीच खाऊन मी मला ज्यूस मध्ये कसं वाटेल, असं आपल्याला एक वाटतं की ज्यूस चांगलं नाही वाटणार. कसं केळा कसा असंच खाल्लेला आवडतं पण ज्यूस बनवलेला आवडत नाही. पण एक पण सांगतो, ही अशी रेसिपी आहे की ह्याची ज्यूस सुद्धा चांगली लागते काकडीची आणि पिण्यासारखी वाटते. तर ही रेसिपी ते तुम्ही प्यायला सुद्धा काय वाटलं ना आपल्याला कसं तरी वाटतंय ना, आणि प्यायचं आहे काहीतरी प्यायचं आहे, तर ते बाहेरचं ते हे पिण्यापेक्षा थंडा थम्सअप मिरिंडा ते पिण्यापेक्षा तर हे आपलं एरिएटेड घरगुती ड्रिंक्स पिण्यापेक्षा हे ज्यूसेस खूप म्हणजे खूप प्रकारे आपल्या हेल्दी आणि आहेत आमच्या बॉडीसाठी. घरामध्ये आहे ना ते सगळं बाहेरचं कधीच पित नाही. मग तुम्ही सुद्धा हे बनवा, म्हणजे तुम्हाला पण आपली एक चांगली फिट बॉडी भेटेल, हेल्दी बॉडी भेटेल, तुम्ही सुद्धा खुश राहाल, व्हायब्रंट राहाल, तुमची पण स्किन खूप छान राहील, हेअर्स खूप छान राहतील. अशी ड्रिंक तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली आम्हाला सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर माझा ग्लास संपला बघा. करा. आता मी पितो आणि तुमच्यासाठी तुम्ही नक्कीच घरी बनवा. ठीक आहे.